जिल्ह्यातील 20 कर्मचारी संपामध्ये सहभागी, कार्यालय पडली ओस, कामकाजावर परिणाम, महावितरणकडून पर्यायी व्यवस्था। वीज मंडळाच्या खासगीकरणाच्या विरोधात राज्यभरामध्ये 20 कर्मचारी संपावर गेले आहेत। या संपात सांगली जिल्ह्यातील सुद्धा 20 कर्मचारी सहभागी झाल्यामुळे सांगली जिल्ह्यातील वीज मंडळाचा कारभार ठप्प झाला आहे। सांगली जिल्ह्यात एकूण 3000 आसपास वीज कर्मचारी संख्या आहे। यापैकी 1500 कर्मचारी हे आउटसोर्स पद्धतीने कामावर आहेत, तर 1300 आसपास कर्मचारी हे संपात सहभागी झाले आहेत। आज या सर्व कर्मचाऱ्यांनी संपात सहभागी होत विश्रामबाग येथील मुख्य कार्यालयासमोर आंदोलन सुरू केले आहे। या संपामध्ये सर्व कायम कर्मचारी सहभागी झाले असल्याने कार्यालयीन कामकाज सुद्धा ठप्प झाले आहे। त्यामुळे विश्रामबाग येथील MSSEBच्या विविध कार्यालयात शुकशुकाट पाहायला मिळत आहे। 72 तासांचा हा संप असल्याने 72 तास हे कर्मचारी कामावर येणार नाहीत, त्यामुळे जिल्ह्यातील वीज वितरण व्यवस्थेत परिणाम होऊ शकतो। महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये खासगीकरणाच्या धोरणामध्ये आणि समांतर वीज प्रवणा देण्याच्या अनुषंगानं महावितरण कंपनीमधील 31 कामगार संघटनांनी कधी नव्हे ते एकत्रित येऊन खासगीकरणाच्या विरोधात आणि अदानीला समांतर वीज वितरणाचा प्रवणा देण्याच्या अनुषंगानं 3 तारखेच्या मध्यरात्रीपासून म्हणजे रात्री 12 पासून 72 तासाचा संप त्या ठिकाणी पुकारलेला आहे। गेली 65 ते 68 वर्षामध्ये जनतेनं आणि वीज कर्मचारी अधिकारी अभियंते यांनी कष्ट करून जे महावितरणमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर उभा केलं 1,00,00,000 रुपयांचं, ते रातोरात खासगीकरणाला अदानीच्या घशात घालण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातो आहे। आज आम्ही 4 जानेवारी ते 6 जानेवारी हा 72 तासांचा खासगीकरणाच्या वीज वितरण कंपनीच्या खासगीकरणाच्या विरोधात हा संप पुकारलेला आहे आणि हा संप काल रात्री आवर्सपासून सुरू झालेला आहे। आमचा हा संप हा फक्त खासगीकरणाच्या विरोधात आहे, ज्याच्यामुळे भांडवलदार म्हणजे थोडेसे भांडवलदार आमच्या वीज वितरण कंपनीमध्ये शिरकाव करण्याचा प्रयत्न करत आहे, त्याच्या विरोधात हा संप आहे। आम्ही कोणत्याही प्रकारे जनतेला वेठीस धरणार नाही आहे। हा संप हा फक्त खासगीकरणाच्या विरोधात आहे आणि त्याचे दुष्परिणाम हे आपल्या जनतेला सुद्धा भोगावे लागणार आहे। आणि या संपामध्ये आमचे जवळपास 32 संघटना सहभागी झालेल्या आहेत आणि आम्ही सांगली जिल्ह्यातून पूर्ण सांगली जिल्हा हा या खासगीकरणाच्या विरोधातल्या संपाला पूर्णतः पाठिंबा देतात। युट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा, तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा।